उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। गुरुपौर्णिमेनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर प्रति शिर्डीस पायी चालत निघालेत। साईंची पालखी खांद्यावरती घेऊन मंत्री केसरकर माडखोलच्या दिशेने रवाना झालेत। गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी केसरकर यांच्या निवासस्थानी पालखीचं पूजन करण्यात आलं। यावेळी मंत्री केसरकर व सौ पल्लवी केसरकर यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली। आज सकाळी केसरकर यांच्या निवासस्थानाहून माडखोल येथील प्रति शिर्डीस पालखी रवाना झाली। या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शहर प्रमुख हिमराज उर्फ बाबू कुडतरकर, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, नंदू शिरोडकर, आबा केसरकर, सुजित कोरवाकर, वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, सुधीर धुमे, दत्ता सावंत यांसह मोठ्या संख्येने साई भक्त पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।